आता एक धक्कादायक बातमी आहे। भेसळयुक्त कफ सिरपमुळे आता आणखी एका चिमुरडीचा मृत्यू झालाय। मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा जिल्ह्यातल्या 4 वर्षांच्या चिमुरडीचा नागपुरात उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय। या मुलीवर नागपुरातल्या एका खासगी रुग्णालयामध्ये महिनाभर उपचार सुरू होते, मात्र शर्थीच्या प्रयत्नानंतरही मुलीची प्रकृती खालावत गेली आणि 15 ऑक्टोबरला तिचा मृत्यू झाला। नागपुरात मृत्यू पावलेल्या बालकांची संख्या आता 18 वर पोहोचली आहे। ही सर्व बालकं मध्य प्रदेशमधील आहेत। तर नागपुरात महिनाभर या चिमुरडीवर उपचार सुरू होते, मात्र प्रयत्न करून सुद्धा तिचा जीव वाचलेला नाहीये। नागपुरात मृत्यू पावलेल्या या बालकांची संख्या त्यामुळे आता 18 वर पोहोचलेली आहे। विषारी सिरपमुळे आणखी एका चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला। अधिकची माहिती जाणून घ्या, संजय तिवारी आपल्या सोबत आहेत। संजय, काय अपडेट आहे? आपल्याला माहिती आहे की मध्य प्रदेशातील छिंदवाडा या भागामध्ये कफ सिरपमुळे बालकांना तिथे वैद्यकीय उपचाराची सुविधा नसल्यामुळे नागपुरात आणण्यात आलं होतं। अशाच एका बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे। अंबिका विश्वकर्मा अशा या मुलीचं नाव आहे। फक्त 4 वर्षात तिचं वय होतं। नागपुरातील एका तिला दाखल करण्यात आलं होतं, तिच्यावरती उपचार सुरू होते। त्या लहरी कफ जे काही निश्चित संजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी।